सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी काही लोक सरकारने बनवलेले कडक नियमही धाब्यावर बसवताना दिसतात. तुम्ही असे अनेक व्हिडिओ पाहिले असतील ज्यामध्ये लोक जीव धोक्यात घालून बाईक चालवताना किंवा स्टंट करताना दिसतात. तुम्ही त्यांना याचे गंभीर परिणाम भोगतानाही पाहिलं असेल, पण तरीही हे सगळं सुरूच राहतं. आता अशातच निष्काळजीपणाचा आणखी एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, जो पाहून तुम्हालाही धक्का बसेल. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती स्वतःला हिरो समजत असल्याचं दिसतंय. तो अशा प्रकारे मोटरसायकल चालवत आहे, जणू त्याचा यमराजाशी वेगळाच सौदा आहे. त्या व्यक्तीने मोटरसायकलच्या हँडल बारवरून आपले दोन्ही हात काढले असून चालत्या बाईकवर स्टंट करताना तो नाचत असल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. तोल बिघडला तर काय होईल याची त्याला अजिबात भीती वाटत नाही. तो फक्त मस्ती करत स्टंट करताना दिसतो. हा जीवघेणा स्टंट करत असताना कारमधील एका व्यक्तीने त्याचा हा व्हिडिओ बनवला. हा व्हिडिओ मलेशियाचा आहे. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी तात्काळ कारवाई करत तरुणाला अटक केली. मिळालेल्या माहितीनुसार स्टंट करणाऱ्या व्यक्तीला 8 जून रोजी मलेशियातील कांपुंग चेरस बाटू येथून अटक करण्यात आली. पोलिसांनी या व्यक्तीला केवळ अटकच नाही केली तर त्याची काळ्या रंगाची यामाहा बाईकही जप्त केली. धोकादायक पद्धतीने वाहन चालवल्याबद्दल या व्यक्तीविरुद्ध 2 अटक वॉरंट आहेत. देशाच्या रस्ते वाहतूक कायदा 1987 42 अंतर्गत प्रकरणाची चौकशी सुरू आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. अनेक युजर्सनी या व्यक्तीच्या या कृतीचा निषेध केला आहे.